वेलकम बॅक टू माय चॅनल। तर दिवसाची सुरुवात किचनपासूनच होते, माझे पण किचनपासूनच सुरुवात झाली। मी पोहे करते आज। पिल्लूला पण नाश्त्यासाठी पोहेच आहेत आणि आम्हाला पण पोहेच आहेत, त्याच्यामुळे पोहेच करायला घेतले। आज नाचणीचा सत्व नाही म्हटलं, जरा सर काहीतरी डिफरंट सो पोहे केले। तिला असं आलटून पालटून मी असं वेगवेगळं देतच असते। सो पोह्याची प्रिपरेशन होईपर्यंत आणि आज बटाट्याची भाजी करायची होती। सो बटाटे बॉईल करायला लावला, बटाटे बॉईल करायला ठेवलेत आणि एका साईडला चहा ठेवले। सगळं सकाळ सकाळ केलं ना की ते बरं पडतं आणि बटाटे शिजेपर्यंत आमचा नाश्ता वगैरे करून होईल, त्याच्यामुळे बटाटे बॉईल करायला लावले। आणि सगळं झाल्यानंतर नाश्ता वगैरे झाला आणि मग पिल्लूचं पण खेळून वगैरे झालं, तिला पण पोहे वगैरे भरवले आणि नंतर ती झोपून गेली 11 दरम्यान। आणि 11 झोपल्यानंतर ती 12, 12:30, 1 दरम्यान असं उठली। उठल्यानंतर तिचं बोलणं खेळणं चालूच होतं, थोडासा तिच्यासोबत असा टाईम गेला। आणि सेल काय तिने आज पण सोडले नाही, सेल तर तिने घेऊनच पकडूनच ठेवले। तिला त्या दिवशी सेल दिसले ना, तेव्हापासून ती सेलसोबतच खेळते। आणि आज तुम्ही सेल तिचे दिवसभर तुम्ही सेलच बघाल आणि सेलनीच ती खेळेल। सो त्याच्यानंतर उठल्यानंतर तिला थोडंसं बाथरूममध्ये मी घेऊन जाते, उठल्या की लगेच 5-10 घेऊन जाते आणि मग लगेच ती शू करून घेते। तिला थोडीशी आम्ही सवय लावली बाथरूममध्ये गेलं की शू करायचं, आणि जरी तिला आली ना तरी ती बाथरूमचा डोअर जवळ जाते की समजून जायचं की तिला शू आले। त्याच्यानंतर मग सगळं झाल्यानंतर तुम्हाला मी जेवण वगैरे काय शेअर केलं नाही, रोज काय ते शेअर करणार म्हणून मी काय केलं नाही। पटकन ती झोपल्यानंतर जेवण केलेलं मी, बटाट्याची भाजी केली आम्हाला, थोडीशी ग्रेव्ही पुरीसोबत ही भाजी चांगली लागते, आणि खिचडी केलेली पिल्लूला, बटाटा वगैरे टाकते। त्याच्यानंतर मग तिला भरवलं वगैरे मी, आणि नंतर मग संध्याकाळी तिला दीपकने आंघोळ वगैरे घातली। दीपक रोज जायच्या आधी ना तिला आंघोळ घालतो, म्हणजे सकाळची आंघोळ घालतच नाही तिला आम्ही, दुपारून वगैरे अशी आंघोळ घालतो। जेव्हा दीपक जातो ना तेव्हाच तिची आंघोळ होते, कारण का नाश्ता वगैरे झाल्यानंतर ती खेळते आणि लगेच मग झोपून जाते, मग तेव्हा काय मी तिला आंघोळ घालत नाही, मग डायरेक्ट दुपारहूनच आंघोळ होऊन जाते तिची। वातावरण थोडं पावसाचं झालेलं, दीपक आता ऑफिसला जायला निघालाय आणि माझी सगळी जी कामं होती ना इव्हिनिंगची ती ऑलरेडी आटपून घेतलेली नॉर्मल दीपक जायच्या आधीची। आणि आता तिला मी हे एपिसोड दाखवते, कारण का मग मी पण आता काम करून दमली आहे खूप, कारण का दीपकचा टिफिन भरायचा, परत जी होती ती भांडी घासली, त्याच्यानंतर मग नॉर्मल त्याला चहा वगैरे असं जी नॉर्मल आपली कामं असतात, जेव्हा हजबंड ऑफिसला जातो त्याच्या आधी जी कामं असतात ती करायला घेतली। आणि जसं दीपक ऑफिसला जायला निघाला शर्ट घातला की पिल्लू बरोबर त्याच्याच पाठी लागते, आणि तिला कळतं की आता बाबा ऑफिसला जाणार आहे, सो तिचं तेच चालू असतं। आणि खाली आवाज आला कसला तरी तर कुकी लगेच तिथे अटेंट असते विंडोजवळ, कोण आलंय कोण नाही। सो असा काहीतरी दिवस गेला अर्धा आमचा। वेलकम बॅक टू माय चॅनल। तर सकाळनंतर मी आता ऑलमोस्ट 5 ब्लॉग चालू केलाय। दीपक गेला कधीच ऑफिसला 4, आता आम्ही दोघीच आहे। पिल्लू आहे, ती डोळे बंद करून खेळणं चालू आहे तिचं। हे बघा पिल्लू, बघा काय करते, नो हे बघा पिल्लू, बघा पिल्लूने टिकली लावली आहे, बघा तोंड बघा, तोंड बघायचं, तोंड बघा, तोंड बाबा मोठं लिहितो, तोंड बाबा मोठं मोठं लिहितो, तोंड नाटकी बघा, नाटकी बघा, पोलाची नाटकी बघा। खाऊ तुला, खाऊ खाऊ, मस्ती चालली आहे। पाऊस येतोय जातोय। आज पिल्लू आमची आहे ना त्या मारकर आणि हे सेल दिसतंय त्याच्यानेच खेळते बसली। नो कस चाललं बघितलं तुम्ही व्हेरी गुड। काय होतं, काय गरज होती ते पाडायचं एवढं नीट ठेवून दिलेला, हा गरज होती का पकडीला, काय गा पोरा चिंता ही है, छोरी को अभी सुलाती है और बाद में मिलती है। चला पेटूया थोड्या वेळ, हिला झोपवते पटकन। मी पेटूला झोपवली आहे, मी आता जस्ट झोपली आहे, ऑलमोस्ट 4:30 झालेत। आता पटकन ना उचलून आहे ना कचरा वगैरे काढून घेते, क्लीन वगैरे करते सगळं, आणि पिल्लूचं जेवण पण करायचं आहे, कुकीचं पण करायचं आहे। सो ते सगळं करून ना तिला पटकन मग उठवेल, सो चला पटकन आवरून घेते। आता तिला झोपवल्यानंतर मी माझी बाकीची जी कामं आहेत घरची ती आवरून घेतली,
जसं की हॉलमधलं सगळं मला आवरायचं होतं, मॅट वगैरे तशी पडलेली, कचरा वगैरे काढायचा होता, कारण का पिल्लू ना मॅटवरती भरपूर सारं खाते आणि मग ते सगळं मॅटवर पडलेलं असतं, मग ते सगळं झाडून कचरा वगैरे काढून घेते मी परत एकदा. रोज संध्याकाळी कचरा असतो आणि लादी पण पुसून होते माझी, त्याच्यामुळे सगळ्या रूमचा कचरा वगैरे काढून घेतला. ती झोपल्यानंतर ना मी लगेच कचरा काढायला सुरुवात करते, कारण का ती उठली की त्यानंतर मग ती मला कचरा नाही काढून देत, मग ती झाडू घेते आणि सगळा कचरा आहे ना तो हे करते, आणि तिला जर झाडू दिली नाही ना तर मग ती खूप तमाशा करत बसते इकडे, रडत बस हे कर, मग तिला झाडू देणं मँडेटरी असतं आणि मग ती विचारू नका झाडू सोडता सोडत नाही. त्याच्यामुळे जेव्हा ती उठते ना त्याच्या आधीच मला कचरा काढून घ्यावा लागतो, आणि सगळं झाल्यानंतर पिल्लूला मग उठवेल. आता आहे चहा पिली मी, आता पिल्लूचा आहे तो कुकर लावून घेते पहिला, ती झोपली आहे तोपर्यंत. टाईपची खिचडीच करणार आहे, कारण का मला पण टेस्ट करणार आहे थोडंसंच, आणि कडीपत्ता आणि ह्याचीच फोडणी देणार आहे, तूप, कोथिंबीर बस. आणि दुपारी जी खिचडी केलेली आहे ना ती थोडीशी आहे, ती मीच रात्री खाऊन टाकेल. आणि आज मी बटाट्याची भाजी केलेली ती पण आहे, आणि अर्धी चपाती आणि थोडासा राईस खाईल बस. आता पटकन फोडणी देते, चला. जी आहे ती खिचडी आता लावली आहे, आता चार शिट्ट्या घेईल, खिचडी रेडी, तिचं रेडी होते तोपर्यंत. आता कुकीचा कुकर लावून घेते की झालं, ह्याचं हँडल काढलं कारण का नाही ते घाण झालेलं, सो ते क्लीन केलं. जस्ट आहे ते दोघींचे कुकर लावलेत, जस्ट लावलेत, आणि जस्ट लावला ना की आवाज ऐकायला येत नाही, पिल्लू उठली की नाही. पैंजणच्या आवाजावरून मी ओळखते, किचनमध्ये काम करत असते ना तर पैंजणच्या आवाजाने ओळखते मी पिल्लू उठली आहे की जागी आहे की पिल्लू उठली आहे झोपली आहे, ते मी तिच्या पैंजणच्या आवाजाला म्हणते. सो ते सगळं थोड्या वेळाने करा. आता काय करते, पिल्लूला शिट्टी झाली की पिल्लूला उठवून देईल आणि पकेची रुटीन ॲज युजल. हाय कर. हॅलो, हाय. पिल्लू आमची उठली, जस्ट दूध पिली आहे ती, मोठी बॉटल असते ती दूध पिले, आणि आता गेली परत मार्कर आणि सेलसोबत खेळायला. सो आता तिला ऑलमोस्ट थोड्या वेळाने, आधा एक तासाने ऑरेंज देईल, नाही तर दूध बिस्किट भरवेल. बनाना नाही आज, आज ऑरेंज ऑरेंजवर आपल्याला काम चालवावं लागेल. हे बघा, हे असं सगळं काढलं नाही आणि तिला सेलनी खेळायचंय. जा तिकडे जा, सोबतच खेळती, खेळली नाही सेल, पॅन्टीला घालायच्या. तर आमची पिल्लू खेळतीये सरप्राईज बॉल. 8 वाजून गेले, 7:15 8 झाले असतील. पापडी खाल्ली कशी तोंडाला लावून घेतली बघा, बस खाली बस. 1, 2, 3, 4, 5. Surprise! सेल ठेवायचं, आता सेल ठेवून करायचं आम्हाला, सेलचं सरप्राईज. आता सेल ठेवायचं, चला ठेवी ते सेल ठेव, ठेवायचं सेल ठेव ना, सेल ठेव. एक मिनिट, आमची ना येडी झाली, नुसती भुकते आणि कोण पण ना आलंय, कोणच नाही तरी उगाच आपली भुकत बसते आली पागल. चुका चुका चुका, आणि पिल्लू खेळते सेल, परत सेल वर आली होती, सेल सोबतच खेळायला लागली. पिल्लूला केले मी मिक्स डाळची खिचडी, तेच मला केले तुम्हाला तर बोलले. आता 9:30 पर्यंत तिला भरवेल, आता जस्ट तिने पापडी खाल्ली. पिल्लू बाहेरच्या मध्ये पापडी आणि शेवणी कुरमुरेच खाते बस, बाकी काय नाही. आता तिचं खेळणं चालू आहे. आज टिकली लावली आम्ही काजळची, वाटते बघा कशी. आता मी बघणार काहीतरी. ती काय करते माहितीये का, तिला ना एवढं माहितीये की मी असं ह्याला व्हॉइस आहे ना
असं बोललं की ससा म्हणजे ससाचं गाणं लागते, मग ती काय करते रिमोट घेते आणि ससा बोलते. आता मी बोलली तर ससा आला हसते, तशी पाठी टाकते बघा. गाव मला एक कमेंट आलेली, पिल्लूचं वीकली रुटीन किंवा वीकली काय खायला देता ते एका वीकमध्ये दाखवा आम्हाला की डेली काय खायला देतं. सो तो व्हिडिओ आहे ना, मी तुम्हाला येणाऱ्या मंडेपासून ते ब्लॉग असतील पिल्लूचे, म्हणजे ट्यूजडेपासून, मंडेला शूट करेल मी, म्हणजे ट्यूजडेला तुम्हाला बघायला भेटेल. सो तेव्हा असेल, कारण का ना मला आता थोडंसं संडेला वगैरे कामं आहेत, ती मी कामं आवरून घेईल आणि मगच व्हिडिओ करेल. कारण का व्हिडिओच्या चक्करमध्ये ना मग कामं राहून जातात आणि मंडेपासून मग काय नॉर्मलच रुटीन आहे, त्या रुटीनमध्ये तुम्हाला मी पिल्लूचं सगळं काही दाखवेल, डेली अपडेट काय खायला देते, काय खाते, खाते की नाही ते सगळं तुम्हाला मी दाखवेल. अगदी जे रियल आहे ते रियल आहे. आणि बस बाकी काय नाही, सो ट्यूजडेला ब्लॉग येईल तो पिल्लूचा, काय खायला देते, काय खायला दिलं पाहिजे आणि मी काय खायला देते, इवन बाहेरचं पण मी काय खायला देते, जे की काही पॅरेंट देत नाही आणि दिलेलं चांगलं नाही आहे तरी पण मी काय देते ते तुम्हाला मी शेअर करायला व्हिडिओ थ्रू. सो तो मंडेपासून, बस एवढा अपडेट द्यायचा होता. पिल्लू मला गॉगल घालते बघा कसं, गॉगल घालते असं नाही घालत बघा कसं गॉगल, तोंड बघा पिल्लूचं आले नाचते तू कशी नाचते, पिल्लू आमची नाचते जर काय केलं ना, काय डान्स करते. लाव मला गॉगल लाव, मला लाव मांडीत कुठे बसते, आम्ही आमचा ब्लॉग बघते आणि मला गॉगल लाव, मला गॉगल लाव, हा लाव नाका ठरतो का आई ग, डोळ्यात फोडला असतास माझा, कशी करते बघितलं मी गॉगल घातले की पिल्लूचे रिएक्शन बघा. आम्ही ब्लॉग बघतोय माझा टीव्ही वरती, हे आहेत ना ग्लू गन असते ना, ग्लू गनची स्टिक आहे ती, ती माझ्याकडे गन खराब झाली आणि स्टिक राहिली त्याच्याने वाजवते, कारण का त्या स्टिक असतात ना त्या तुटून तुटून गेले म्हणजे हरवले ते कुठे टाकल्या त्या मध्ये, सो याच्याने वाजव वाजवा माझ्या तोंडावर वाजवशी. काय हे माहिती नाही का हे आवडतं, चांगली एन्जॉय करते ही. आवाज ऐकला तुम्ही कास दिसला तिला, अरे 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 कपडा आणलं तर आंघोळा बघा, हा तिला आवडतो, कुठे गेला हा बघा, हा तिला आवडतो ड्राम.
सो आता ती एन्जॉय करते आणि जो ब्लॉग आहे ती कुकी बघा. जो ब्लॉग आहे लाईक करा, शेअर करा, कमेंट बघा. हे असंच उचल उतरव उचल उतरव हे असंच चालू राहतं झोपेपर्यंत. आंघोळ झाली ना की कोणता भूत संचारतो तिच्या अंगामध्ये काय माहिती. आता बघा खाली बसले चालेल, उतरवली खाली बसले. आता ते क्रोलिंग चालेल. माझी कंबर आज दुखायला लागली जाम. आज मला कुकीने खूप त्रास दिलाय, खूप म्हणजे खूप भयानक त्रास दिला असतीने. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा बिलू आपटशील भिंतीवर पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तिला खालून दाखवत होती भिंती उठली पटकन. चलो बाय बाय. तुझी मस्ती ना काही कमी होत नाहीये. झोपायचं नाही म्हणे आता गोल गोल फिरली आहे ना. तुला चालवत नाही. बघा क्रीम कशी काढली तिने. ही डायपर रॅशेस क्रीम ही माझ्या फ्रेंडनी सजेस्ट केलेली, म्हणजे सबस्क्रायबरच आहे पण आता ती माझी एकदम क्लोज फ्रेंड झाली. आम्ही आता फोनवर बोलतो, चॅटिंग करतो, भरपूर काय करतो. सो तेव्हा तिने न्यू असताना मला ही सजेस्ट केलेली. सो आता पण मी ही लावते अशी केव्हा तरी. आता सध्या तरी एवढी गरज नाही पडत पण ही बेस्ट क्रीम आहे डायपर रॅशेससाठी. मला तरी याचा मी ऑलमोस्ट ह्या दोन यूज झाले ट्यूब. ही सेकंड आहे. आता जरा कमी यूज करते कारण का तेवढे रॅशेस नव्हत. तरी पण असं लावते एकदम थोडं थोडं. दिवसात डायपर नसतं, फक्त रात्रीच डायपर असतं. त्याच्यामुळे थोडंफार लावते कारण का. आणि पिल्लू उठतेच उठते 3 वाजता, त्याच्यामुळे 3 वाजता एकदा तिचं डायपर बदलणं. तर पिल्लूला केली आहे रेडी झोपायला. नाईट ड्रेस घातलंय, आंघोळ करून झाली आहे आणि आता असाच एक राऊंड राऊंड म्हणजे तिची झोपण्या अगोदरची मस्ती चालू आहे. पॅन्ट वरती घातले कारण का पॅन्टची हाईट खूप आहे आणि शर्ट तिला बरोबर होतं. तिला ना मोठी साईज घ्यावी लागते तरच तिच्या ते पोटाला फिट होतं. आणि तरी पण आता हे टाईट व्हायला लागले. सो आता हिचं चालणं फिरणं असं चालूच राहील. जवळजवळ 20 मिनटं हे असंच त्रास देणार मला आणि त्याच्यानंतर मग हे दमून दमून झोपणार. सो आजचा व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि उचलून घ्या. तर डायपर माझ्या केसांचा अवतार बघा. ह्या मुलीने माझा अवतार काय केला. आंघोळ आंघोळ जेव्हा ज्या मुमेंटला मी हिला आंघोळ घालते आणि रेडी करायला घेते ना तेव्हा माझा अवतार होऊन जातो. आणि ही एकदम छानपैकी रेडी होते आणि माझा अवतार होऊन जातो. असं सगळ्याच मम्मींमध्ये होत असेल आत्ताच्या जनरेशनमध्ये. पावणे एक झालंय, सगळं आवरलंय मी आणि आता हिला खेळायचं बघा कशाने. हे शूज आलेले दीपकचे, त्याच्यासोबत खेळत बसली ती. ठेव हे पण ठेव, हे पण ठेव, ह्याच्यात ठेव, उचल ह्याच्यात ठेव, असं ह्याच्यात ठेव, ठेवते काढू नको. पावणे एक झालंय तरी पोरीला झोप नाही आली. पिल्लू ते रिटर्न करायचे असतील तर ते घेणार नाही. तू बॉक्स तोडलास तर नो बाळा. आणि ते ठेवते ठेवायचं. हा ठेव, गुड गर्ल. तिला काय बघायचं होतं झालं, स्वतःनीच ठेवून दिलं ते. तिला हे हे आहे ना हे हे मला पण आवडले. असं वाटते फ्रेम करून लावावी कुठेतरी. बापरे कपाळ माझं. हे वरती ठेवलं ना ते ही वर चढून घेते. चला आपल्याला जबरदस्तीवाली झोप आणायची.